नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अंकोलाची वृक्षमाता तुळशीगौडा हेमका गौरव डॉक्टरेट पदवी. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याची होन्नळी निवासी वृक्षमाता म्हणून प्रसिद्ध आशिल्ली पद्मश्री पुरस्कृत तुळशीगौडा हेमका धारवाडच्या कृषी विद्यालयाचं गौरव डॉक्टरेट पदवी बहाल करचो निर्णय झाला असे विश्वविद्यालयाच्या वतीन अधिकृत घोषणा केला. तुळशीगौडा हेमी केल्ल्या कृषी क्षेत्रात अमूल्य सेवा लक्षात घेऊन कृषी विद्यालयाच्या 36व्या घटिकोत्सवा वेळार तेमका गौरव डॉक्टरेट प्रदान करूक कर्नाटक राज्याचे माननीय राज्यपाल कृषी विश्वविद्यालयाचे कुलपती थावरचंद गेहलोत हेमी जून 16 सकाळी 11 वाजता धारवाड कृषी विश्वविद्यालयाच्या रयत ज्ञानाभिवृद्धी केंद्रात जावच्या घटिकोत्सव कार्यक्रमात तुळशीगौडा हेमका गौरव डॉक्टरेट पदवी बहाल करतले. या कार्यक्रमात भारत सरकारले कृषी संशोधन आणि शिक्षण विभागाचे महानिर्देशक डॉक्टर हिमांशु पाठक, कृषी मंत्री एन चलुरायस्वामी, कर्नाटक विश्वविद्यालय धारवाडचे कुलपती डॉक्टर PL पाटील आणि इतर हजर उरतले असे कृषी विश्वविद्यालयाच्या कुलसचिवालय कार्यालयामार्फत पद्मश्री तुळशीगौडा हेमका धाडिल्ल्या आव्हान पत्रिकेत कळयला. तुळशीगौडा हेमगेली कृषी विश्वविद्यालयाच्या स्तरापर्यंत ओळख झाली. तेमका गौरव डॉक्टरेट पदवी मेळिल्ल्याक तालुक्याचे तसेच गावच्या अनेक गण्य व्यक्तीन अभिमानान पदवीचे स्वागत करून तुळशीगौडा हेमका शुभेच्छा दिला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवारात सुरू झालो पावस. करावळी समुद्रात सायक्लोनचो इफेक्ट. हवामानाचो अंदाज. कारवार जिल्ह्यात पावसाची सुरुवात झाला. राज्यात सायक्लोन वादळी वाऱ्याची शक्यता असा असो हवामान खात्याचो अंदाज सांगता. करावळी भागात मंगळूरच्यान कारवार पर्यंत समुद्रात दृष्टी पडच्या उंच उंच पाळाचे दृश्य पळयल्यार विचित्रशे दिसता असे हवामान खात्यान सांगला. हवामान खात्यान करावळी भागात अलर्ट घोषणा केला. 3.5 ते 4.5 मीटर उंचेचे समुद्रात पाळे येवचे संभव असा म्हण कालच्यान फालेपर्यंत मच्छीमारी लोकांक समुद्रात उतरचे धोकादायक असा असो इशारा दिला. समुद्रात सध्या भयानक पाळाचे प्रकरण वाढिल्ल्यान जिल्हा प्रशासनान समुद्री भागात रक्षणासाठी उपयुक्त अशी अगत्य उपकरणाची सिद्धता करून दवरची संबंधित अधिकाऱ्यांक सूचना दिल्यात. सध्या जिल्ह्याच्या कारवार, अंकोला, यल्लापूर आणि डोंगराळ भागात पाऊस पडलो. बाकी भागात पाऊस जाता, थोड्या जाग्यार पडता आणि थोड्या जाग्यार फक्त मोडाचे वातावरण जाता आणि पाऊस वयता. आज कारवारात बऱ्याच जाग्यार सकाळी आणि सांजेर तुकड्यान पाऊस पडलो आणि बरेच कडेन पाऊस जालो आणि पाऊस पडला.
बैतकोल अलिगद्दा वाहन पार्किंगाचो राखीव जागो बंदर खात्यान कंपनीक दिल्लो फाटी घेवचो, जिल्हाधिकारी कडेन बैतकोल युवाली मागणी। कारवारच्या बैतकोल अलिगद्दा ग्रामाच्या अनेक ट्रान्सपोर्ट ऑफिस असून अनेक कंपनीच्या संबंधित टँकर वाहना मालाचो आवक जावक करतात। म्हण रस्त्या बाजून वाहनां थांबवूक म्हूण राखीव जागो दवरिल्लो तो जागो बंदर खात्यान सर्व्हिस पॉइंट प्रायव्हेट लिमिटेड हेमका तो जागो हस्तांतर केला अशें कळ्ळां। बैतकोल व्याप्तीत आता येवची संबंधित टँकरां रस्त्या बाजून उबी रावल्यार रस्त्यार अपघात जावचो संभव नाकारूं जायना। म्हण बैतकोल अलिगद्दाच्या युवा वेदिकेन जिल्हाधिकारीक ह्या विशयाचेर कडक पावल उचलचे बद्दल तक्रार दाखल केला। हेजे पयलीं ह्या जाग्यार अपघातान लोकांले प्राण गेल्ले आसात। आता अशे रस्त्यार टँकरां दवरल्यार शाळा कॉलेज विद्यार्थी तशेंच सार्वजनिक आनी इतर प्रवाशाक व्हड प्रमाणात नुकसान जावचो संभव आसा। म्हण संबंधित जागो फक्त पार्किंगाक मात्र उपयोग जावूक दवरूं जाय। सर्व्हिस पॉइंट प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीचेर योग्य कायदेशीर क्रम घेवची बैतकोल अलिगद्दा युवा आंदोलनकारान जिल्हाधिकारीक मनवी दिला। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवय बापूय आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।